राज्यात आज ग्रामपंचायत निवडणुकांचे निकाल जाहीर झाले असून एकूण 2359 ग्रामपंचायतींसाठी 74% मतदान झालं। गावचा कारभारी कोण हे आता स्पष्ट झाले असून मुळशी तालुक्यातील जामगाव दिसली ग्रामपंचायतीचा देखील यात सहभाग होता। ग्रामदैवत श्री कालभैरवनाथ ग्रामविकास पॅनलचे श्री विनोद वसंत सुर्वे कपबशी चिन्हावर भरघोस मतांनी विजयी झाले। ग्रामदैवत श्री कालभैरवनाथ ग्रामविकास पॅनलच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विजयाचा जल्लोष साजरा केला। यावेळी कात्रज दूध संघाचे डायरेक्टर कालिदास घोपलघरे, माजी सहसंचालक वैशाली घोपळघरे, वसंत सुर्वे, नंदू मालुसरे, भरत सुर्वे, नवनाथ सुर्वे, अनंता ठोंबरे, विनायक थोरवे, नंदू थोरवे, दत्ता सुर्वे, योगेश सुर्वे, संजय मालुसरे यांच्यासह पॅनल प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते।